शिवल्याचं मालवणी सार हा दुसरा प्रकार आहे, वांग बटाटा घालून। चला तर बघूया अप्रतिम चवीचं राईस आणि भाकरी बरोबर खाण्यासाठी। आज आपण शिवली वांग बटाटा दुसऱ्या प्रकारचं मालवणी सार बघणार आहोत, मालवणी रस्सा। ज्याच्यासाठी मी एक अख्खं हिरवं वांग घेतलं आहे आणि एक बटाटा घेतला आहे। वांग थोडं जास्त घेतलं कारण वांग्याची एक अप्रतिम चव येते साराला। सुकी मिरची, ओली हळद, थोडंसं आलं, धने 1 चमचा, बडीशेप, ओलं खोबरं, एक कांदा, टोमॅटो आणि कैरीचा कोळ, हे सगळं मी मिक्सरला छान असं मऊ वाटून घेणार आहे। प्रमाण किती किती घेतलं आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये देते। फोडणीसाठी कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण सगळं वाटून घेऊया, मऊ वाटून घ्यायचं। आपण पहिला एक प्रकार बघितलाय, आता हा मालवणीच दुसरा प्रकार आणि इतका अप्रतिम लागतो भाकरी बरोबर, उकड्या तांदळाच्या राईस बरोबर। तर हे मस्त वाटून घेऊया। वाटणामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहे। मीठ घालून वाटलं ना तर वाटणाला एक चव येते। आणि हे आता आपण मऊ मस्त वाटून घेतलंय। पॅनमध्ये कोकोनट ऑइल साधारण 2 ते 3 चमचे। तुम्ही तुमचं जे वापरत असाल तेल घरात ते वापरा, पण कोकोनट ऑइलमध्ये अप्रतिम नॉनव्हेजला चव येते। कांदा फोडणीसाठी, फोडणीमध्ये कोथिंबीर थोडी, बटाटा, वांग आपण सगळं घालून पहिलं शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर वाटण घालणार आहे, कारण वाटणमध्ये कैरी असल्यामुळे बटाटा शिजायला वेळ लागू शकतो। आता झाकण ठेवून 2 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहे। वाटण आपलं मऊ वाटून झालंय। साधारण 2 ते 3 मिनिटांनी चेक करायचं। बटाटा वांग शिजलं, वांग लवकर शिजतं पण तरीसुद्धा। आणि वाटण आपलं तर ते छान परतून घ्यायचं तेलामध्ये आणि नंतर त्याच्यात पाणी घालून तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी त्याप्रमाणे सार करून घ्यायचं। तर त्याच्यात आपण पाणी घालून किती पातळ हवं ते करून घेणार आहोत आणि चांगली उकळी आल्यानंतर आपण शिवल्या घालणार आहोत। शिवल्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, जास्त शिजवल्या की त्या वातड होतात, त्या बेचव होतात। त्याला चांगली रटरटावून उकळी येऊ दे। शिवल्या घातल्यात आणि आता 2 मिनिटच उकळवायचं आहे। वरून गार्निशिंग कोथिंबीर, मीठ चवीनुसार, वाटणात थोडं घातलं होतं। जाडं मीठ वापरते मी फिशसाठी, त्याने फिशला परफेक्टवाली चव येते। गार्निशिंग कोथिंबीर राईस बरोबर आणि भाकरी बरोबर खाण्यासाठी तयार आहे शिवल्याचं मालवणी सार।